मित्रांनो, सीईटीच्या फॉर्मची फी भरत असताना फी कापली जाते अकाउंट मधून आणि जे पेमेंट स्टेटस आहे तर ते इनकम्प्लीट दाखवतंय। तर अशा परिस्थितीत काय करायचं, मला खूप जणांच्या कमेंट्स आल्या, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय। मी तुमच्यासाठी 2 पर्याय इथे आणलेले आहेत। तर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या डिजिटल युगातील सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील आणि या पेमेंट बद्दलचे पर्याय कोणते तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया। तर मित्रांनो, सीईटीचा फॉर्म अजून तुम्ही भरला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे। आधी हा व्हिडिओ पहा, त्यानंतर सीईटीचा फॉर्म भरायला सुरुवात करा। हा व्हिडिओ तुम्हाला खूप कामात येणार आहे, नाहीतर तुमचे पैसे वाया जाणार आहे। तर कशा पद्धतीने तर मी सांगतो तुम्हाला। पेमेंट करत असताना मुलं काय करताय, यूपीआय पेमेंटचा वापर करताय। यूपीआयचा वापर करतात म्हणजे गुगल पे, फोन पे, अमेझॉन पे। आणि जर का तुम्ही यूपीआय पेमेंट केली तर तुमची जी पेमेंट आहे तर ती इथे इनकम्प्लीट दाखवतोय, पैसे अकाउंट मधून कापले जात आहे। तर अशा परिस्थितीत काय करायचं, तर माझ्यासाठी एक पर्याय, तुम्ही जर का अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल, बाकी असेल, भरायचा असेल, तर अशा परिस्थितीत तुम्ही काय करायचं आहे, यूपीआय पेमेंटचा वापर न करता तुम्ही डेबिट कार्डचा वापर करायचा आहे, म्हणजेच एटीएम कार्डचा वापर करायचा आहे। एटीएम कार्डचा वापर केल्यानंतर तुमची जी पेमेंट होणार आहे तर ती सक्सेसफुल होईल हे लक्षात ठेवायचं आहे। आणि पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुमचा फॉर्म हा कम्प्लीट होणार आहे। परंतु तुम्ही जर का यूपीआय पेमेंटचा वापर करत असाल तर तुमची पेमेंट पैसे कापले जातील आणि इनकम्प्लीट इथे दाखवणार आहे। तर तुम्ही जर का हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माहिती असेल, अनुभव जर असेल, तर अशाच पद्धतीने हा प्रॉब्लेम सर्वांसमोर येतोय। तर मला अजून प्रश्न विचारण्यात आले की ही पेमेंट कापली गेली याचं काय करायचं, तर सीईटीच्या वेबसाईट वरती खूप सारे नंबर्स दिलेले आहेत, ते सुद्धा मी स्वतः ट्राय केले, खूप जणांनी सुद्धा ट्राय केलेले आहेत, तर ते नंबर लागत नाही। तर अशा परिस्थितीत काय करायचं, जर तुमची पेमेंट कापली गेलेली असेल, ज्या दिवशी कापली गेली पेमेंट आणि स्टेटस इनकम्प्लीट दाखवतोय, तर अशा परिस्थितीत काय करायचं, तुम्ही तुमचे जे बँकेत खातं असेल, अकाउंट असेल, तर त्या बँकेत जायचंय आणि त्या बँकेत रिव्हर्स पेमेंटचा फॉर्म येत असतो एक, तर तो भरायचा आहे, एक अर्ज करायचा असतो रिव्हर्स पेमेंटसाठी। तुमचं जे अमाऊंट आहे तर ते 24 तासाच्या आत तुमच्या बँकेत रिटर्न जमा होणार आहे। परंतु ते केव्हा करू शकता तुम्ही, ज्या दिवशी तुमची पेमेंट कापली गेली त्या दिवसापासून किंवा त्या वेळेपासून 24 तासाच्या आत ही प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे। आणि नवीन तुम्ही तुमच्या डेबिट कार्डद्वारे पेमेंट ही करून घ्यायची। तर अशा परिस्थितीत किंवा अशा पद्धतीने तुम्ही हे जी पेमेंट आहे ही करू शकता आणि तुमचे जे पैसे आहेत तर ते परत मिळवू शकता। तर अजून तुमच्या काही शंका असतील तर कमेंट्स करा। हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा। मी अविनाश मध्ये पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय।